नमस्कार मित्रांनो, मी एस एस जाधव, JS ट्युटोरियल्समधून. आपल्याला माहिती आहे, आज आपण एक नवीन एक्झाम्पल बघणार आहे मॅथेमॅटिक्समधलं. बेसिक मॅथेमॅटिक्स जे कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये विचारलं जातं, की त्रिकोण असतो आणि त्याच्यामध्ये किती टोटल त्रिकोण किती आहेत हे विचारलं जातं त्या टाईपच्या प्रॉब्लेममध्ये. दोन एक्झाम्पल घेतलेत मी. एक एक्झाम्पल सिंपल आहे, एक थोडंसं डिफिकल्ट आहे. परंतु आन्सर आपल्याला दोन्हीचं कसं फाइंड करायचं, म्हणजे टोटल किती त्यामध्ये ट्रायंगल्स किंवा त्रिकोण असू शकतात हे आपल्याला मोजत बसावं लागत नाही. डायरेक्टली तुम्ही विदिन सेकंड तुम्ही आन्सर फाइंड करू शकता. त्याची ट्रिक मी तुम्हाला आज देतोय. तर हा सिंपल प्रॉब्लेम आहे. ट्रायंगल ABC आहे, मोठा ट्रायंगल, मोठा त्रिकोण, आणि याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर हे छोटे छोटे त्रिकोण त्याच्यामध्ये केले आणि टोटल त्रिकोण या केसमध्ये किती आहेत हे विचारलेलं आहे. जस्ट काय करा, इथं नावं द्या. 1, 2, 3 आणि 4. ठीक आहे. म्हणजे या त्रिकोणामध्ये टोटल खंड किती पडले? 1, 2, 3 आणि 4. हा पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. ठीक आहे. एवढं करा आणि फायनली तुम्ही आन्सर पर्यंत पोहोचू शकता. खंड किती आहेत आपल्याकडे? 4 आहेत. बरोबर? ब्रॅकेट टाकूया. 4 खंड आहेत. 4चा पुढचा अंक काय? 5. 4 आणि 5 दोन्हीचा गुणाकार करा फक्त, आणि या गुणाकाराला फक्त 2 न डिव्हाइड करा, भागा. 4 पंचे 20 छेद 2 म्हणजे आन्सर येतं 10. ठीक आहे. म्हणजे टोटल या त्रिकोणामध्ये तुम्हाला सगळे जर त्रिकोण मोजले तर 10 त्रिकोण त्या ठिकाणी असणार आहे. फायनल आन्सर तुमचा असेल 10. म्हणजे विदिन सेकंड तुम्ही आपण या ठिकाणी फाइंड केलं. जर आपल्याला ट्रिक माहित नसेल तर आपल्याला त्रिकोण मोजत बसावे लागतात. खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये वेळेला खूप महत्व आहे, आपल्याला माहिती आहे. हे झालं सिंपल एक्झाम्पल. दुसरं एक्झाम्पल इथं आहे, थोडंसं डिफिकल्ट आहे याच्यापेक्षा. इथं हा मोठा त्रिकोण आहे ABC आणि याच्या पुढे हे खंड केलेले आहेत मी. ठीक आहे. याला आपण नावं देऊया. तसंच इकडं पण त्या ठिकाणी खंड केलेले आहेत आणि जास्त त्रिकोण या ठिकाणी आहेत. काय करायचं बघा या केसमध्ये. हा टोटल जर तुम्ही बघितलात, हा मोठा खंड याला मी नंबर 1 चा खंड म्हणतो. हा जो दुसरा आहे याला मी नंबर 2 म्हणतो. हा तिसरा आहे याला मी नंबर 3 म्हणतो. हा चौथा आहे याला मी नंबर 4 म्हणतो आणि हा पाचवा आहे याला नंबर 5 या ठिकाणी देतो. ओके. जसे इथं खंड आहेत मोठे, तसे तिथे छोटे छोटे खंड आहेत बघा. त्यापैकी पहिला खंड तर इथं आहेच, त्याला मी वेगळं नाव देण्याची गरज नाही. दुसरा इथं आहे, त्याला मी नंबर 2 देतो. तिसरा इथं आहे, याला नंबर 3 देतो. चौथा इथं आहे, याला नंबर 4 देतो. आणि पाचवा इथे एक आहे बघा, त्याला मी नंबर 5 देतो. ओके. म्हणजे असे मोठे खंड बघितले तर इथं 5. ओके. म्हणजे असे मोठे खंड बघितले तर इथं 5 खंड पडतात. हे असे छोटे छोटे हे पण 5 खंड त्या ठिकाणी पडतात. या केसमध्ये काय करायचं बघा. इथेही तोच रूल, त्याच पद्धतीने जायचं. हे जे पहिल्यांदा मोठे खंड पडले त्यासाठी पहिल्यांदा आपण सॉल्व्ह करू. पहिला ब्रॅकेट. ओके. पहिल्या ब्रॅकेटमध्ये जर तुम्ही बघितलं तर हे मोठे खंड दिसतील. 1, 2, 3, 4 आणि 5. या केसमध्ये काय येईल? मगाच्या सारखं 5 खंड आहेत तर या ठिकाणी 5 लिहा. गुणाकार करायचा आपल्याला आणि 5च्या पुढची संख्या काय आहे? 6. ओके. 5 गुणिले 6 होईल, त्याला 2 ने भागा. ठीक आहे. म्हणजे हे आन्सर मिळालं या मोठ्या खंडासाठी. आपल्याला इथं थांबायचं नाही, अजून इथं खंड आहेत ना, त्यामुळे त्रिकोणाची संख्या याच्यापेक्षा जास्त असणार आहे. ओके. आता जास्त असणार आहे म्हणजे मला इथं ऍडिशन केली पाहिजे. दुसरा ब्रॅकेट. दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये हे जे छोटे छोटे खंड आहेत त्यासाठी सॉल्व्ह करूया. खंड किती पडले टोटल? छोटे छोटे. तिथेही 5 पडलेले आहेत. 5च्या पुढचा अंक आहे 6. 5 आणि 6 या दोन्हीचा गुणाकार करायचा आहे. इथंही पुन्हा मला 2 ने भागायचं आहे. ओके. आणि लास्टली एक कन्सेप्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागते. जर तुम्ही दोन्ही खंड बघितलेत, हे मोठे मोठे खंड 5 आणि हे छोटे छोटे खंड 5 जर बघितले तुम्ही, तर दोन्हीमध्ये एक खंड कॉमन येतोय, तो म्हणजे नंबर 1 चा. हा जो आहे ना, हा त्रिकोण कॉमन येतो. म्हणजे दोन्ही ठिकाणी मला तो पकडून नाही चालणार. एक त्रिकोण त्यातला मला मायनस करायला पाहिजे, म्हणून मी तो कॉमन आलेला त्रिकोण त्या ठिकाणी मायनस करतो. -1. ठीक आहे. फायनल आन्सर तुम्हाला असं मिळेल. 5 सक 30 छेद 2 म्हणजे हे 15 येईल. हे प्लस साइन. हे 5 सक 30 छेद 2 म्हणजे हे सुद्धा 15 येईल. आणि हे वजा 1. ओके. 15 आणि 15 30. 30 वजा 1 म्हणजे आन्सर याचं 29 असणार. म्हणजे टोटल याच्यात जर तुम्ही सगळे काळजीपूर्वक बघितले तर 29 त्रिकोण त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे अशा प्रकारचे प्रॉब्लेम जर तुम्हाला विचारले जातील तर फक्त खंड मोजा, त्याच्या पुढचा अंक घ्या, दोन्हीचा गुणाकार करा आणि 2 न भागा. ही सिंपल कन्सेप्ट आपल्याला त्या ठिकाणी लक्षात ठेवायची. ठीक आहे. तर असेच अजून व्हिडिओज मला त्या ठिकाणी टाकायचे आहेत. तुम्हाला असेच व्हिडिओज, इंटरेस्टिंग व्हिडिओज मॅथमॅटिक्स रिलेटेड, हिस्टॉरिकल कन्सेप्ट रिलेटेड आणि इंजिनिअरिंग कन्सेप्ट जे सिव्हिल आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये टेक्निकल सब्जेक्ट्स आहेत. थिअरी ऑफ मशीन, स्ट्रेंथ ऑफ मटेरियल,
एलिमेंट्स ऑफ मशीन डिझाईन, अप्लाइड मेकॅनिक्स हे जे विषय आहेत त्या विषयांबद्दल तुम्हाला या ठिकाणी JS ट्युटोरियल्स या माझ्या चॅनलमधून तुम्हाला माहिती मिळणार आहे. असे मोठे महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही माझा चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.